Hello dear students, today we learn the next point in this topic. It's a living organism and energy production. How the energy production it's occurred in the human body. In living organism, the respiration occurs at the two level. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये रेस्पिरेशन टू लेवल्समध्ये कंप्लीट होत असतं. फर्स्ट लेवल आहे बॉडी लेवल अँड द सेकंड आहे सेल्युलर लेवल. मग बॉडी लेवलमध्ये कसं रेस्पिरेशन होत असतं? दॅट इज देअर इज द एक्सचेंज ऑफ द गॅसेस मीन्स इनटेक ऑफ ऑक्सिजन अँड द रिलीज ऑफ कार्बन डायऑक्साइड. दिस इट इज ऑकर्ड थ्रू द respiratory system. That is the exchange which is occurred between the body and the surrounding. That form of respiration it is called as the body level respiration. तुमच्या बुकमध्ये ही डायग्राम दिलेली आहे आणि याचे लेबलिंग्स तुम्हाला विचारलेले आहेत. तर ही इमेज बघून तुम्ही ते लेबलिंग्स पूर्ण करायचे आहेत. काय आहे ते लेबलिंग्स? नोज, नेक्स्ट वन इज अ फॅरिंग्स, epiglottis, larynx, trachea, bronchi, lungs, and the last one is the diaphragm. Inside the lungs there is a presence of the alveolar tissues, and in between the larynx and the pharynx, larynx आणि pharynx या दोघांच्या मध्ये या दोघांच्या मध्ये जी फ्लॅप असते त्या फ्लॅपला म्हटलं जातं ग्लॉटिस. त्याला काय म्हटलं जातं? ग्लॉटिस. ते ग्लॉटिस म्हणजे काय आहे तर ज्याला कंठद्वार असं सुद्धा म्हटलं जातं. त्या कंठद्वाराचं रक्षण एक फ्लॅप करत असते आणि त्या फ्लॅपला म्हटलं जातं एपिग्लॉटिस. पण एपिग्लॉटिसचं फंक्शन काय आहे तर अन्नाचं कण श्वासनलिकेत जाऊ न देण्याचं काम हे एपिग्लॉटिस करत असतं. त्यानंतर ग्लॉटिसच्या बाजूला इलास्टिक टिश्यूज असतात. इलास्टिक टिश्यूज असतात. त्या इलास्टिक टिश्यूजमध्ये दोन प्रकारच्या घड्या असतात किंवा ज्याला आपण वळ्या असं सुद्धा म्हणू शकतो की जे वोकल कॉर्ड असं म्हटलं जातं आणि त्या वोकल कॉर्डमधून ध्वनी निर्माण होत असतो. द सेकंड वेचं जे रेस्पिरेशन आहे त्याला म्हटलं जातं सेल्युलर लेवल रेस्पिरेशन. मग सेल्युलर लेवलचं रेस्पिरेशन कसं होत असतं? दॅट इज अ फूड स्टफ आर ऑक्सिडाइज्ड. फूड स्टफचं काय होत असतं? ऑक्सिडेशन होत असतं. आयदर विथ ऑर विदाउट हेल्प ऑफ ऑक्सिजन. दॅट फॉर्म ऑफ रेस्पिरेशन इट इज कॉल्ड ॲज द सेल्युलर रेस्पिरेशन. The sum of the questions is there. How many atoms of carbon, hydrogen and oxygen are respectively present in a molecule of glucose? ग्लुकोज मॉलिक्यूलमध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे किती मॉलिक्यूल्स असतात? या ॲटम्समध्ये किती मॉलिक्यूल्स असतात? तर ग्लुकोजचा जर आपण फॉर्म्युला बघितला तर तो आहे C6H12O6. म्हणजे कार्बनचे किती मॉलिक्यूल्स आहेत? 6. हायड्रोजनचे किती मॉलिक्यूल आहेत? 12. मग ऑक्सिजनचे किती मॉलिक्यूल आहेत? 6. Second question, which type of chemical bond are present between all these atoms? या सर्व ॲटम्समध्ये कोणता केमिकल बॉन्ड असतो? बेसिकली there is a 3 bonds is here. First one is a ionic bond, second one is a covalent bond and the third one is a coordinate bond. What's a ionic bond? That is it is a form between metals and the non-metals. Second one it's a covalent bond. Second कोणता बॉन्ड आहे? covalent bond. That is this bond which is formed between the atom of the same category or the same atom by sharing of electrons. And the third bond which is present, that third bond it is called as the coordinate bond, which is formed when only the one atom shared its electron with other atoms. So in this atoms there is a presence of the covalent bond. The third question, in terms of chemistry, what happen actually when a molecule is oxidized? ज्यावेळेस एखाद्या मॉलिक्यूलचं ऑक्सिडेशन होतं तेव्हा काय होत असतं? The oxidation occurs when a molecule
लूज इट्स इलेक्ट्रॉन. ऑक्सिडेशन कधी होत असतं? जेव्हा एखादा मॉलिक्यूल त्याचं इलेक्ट्रॉन लूज करतो. और इन्क्रीज इट्स ऑक्सिडेशन स्टेट. वेन द मॉलिक्यूल इज ऑक्सिडाइज, जेव्हा एखाद्या मॉलिक्यूलचं ऑक्सिडेशन होतं, ऑक्सिडाइज स्टेटमध्ये जातो, त्यावेळेस तो त्याची एनर्जी लॉस करतो. इन कॉन्ट्रास्ट त्याच्या अपोजिट काय आहे? जर मॉलिक्यूल रिड्यूस स्टेटमध्ये गेला तर काय होईल? इट गेन वन और द मोर इलेक्ट्रॉन. तो एक किंवा एकापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन गेन करतो. म्हणजेच तो एनर्जी पण काय करणार आहे? एनर्जी गेन करणार आहे. Hope so you understood. This is the first part of the respiration. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.